ती दिवाळ आमची याची सगळी रात्र जी आसा ती मोठ्या प्रमाणात आमची पालिया गांवांत सगळ्या जे असे आमचे स्थानिक आसा त्या मोठ्या उत्साहान हो शिगमोत्सव साजरो करतात आणि आजच्या ह्या शिगमोत्सवाक चित्ररथ केल्लेलो आसता. त्याच प्रमाणे फाटली कितकीशीं वर्सां हो शिगमोत्सव चालू आसा. ह्या वर्सा मोठ्या उत्साहान हो शिगमोत्सव आमी साजरो करतात. आजच्या ह्या शिगमोत्सवाक पारंपारीक म्हणटा तशें बनवटी शिवप हे आसा. हेच प्रमाणे रोमटा जी आसा ही मालेगांवचो शिगमोत्सव हो संपूर्ण गोंयांत तसोच इतर सगळ्या राज्यांत पॉप्युलर आसा पालियेगांवचो शिवप. आणि सगळे जाण जे पार्टिसिपेट जातात हे सगळ्या जाणांचो उत्सव हो शिगमोत्सव हेच्या फुडें मोठ्या प्रमाणात हांगासर साजरो जाता अशें दिसता. आनी सगळ्यांचे सहकार्या खातीर आज हो शिगमोत्सव जो आसा हो शिगमोत्सव साजरो करपाक आपल्या देवस्थानांनी संपूर्ण गांवाचो सहकार्य मेळटा. त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यान हो शिगमोत्सव आमी मोठ्या उत्साहान हांगासर साजरो करता. ही जुना दिवस असतो आणि हा शिगमोत्सव आमच्या पाण्यात नेहमी प्रत्येक जाऊन असतो. या स्पर्धेमध्ये शिगमामध्ये 3 रंग असून त्यात एक दिशा पडदा आहे. लहान मुलाची दिशा पडदा असते. त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारे छोट्या पण असतात. त्याचप्रमाणे आपली बनवट आहे ते खेळले असते. त्याला प्रत्येक खेळाचा उत्साहाचा जबाबदारी असते. सगळेजण भाग घेतात आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम घडून आणतात. शिगमो हा पालेगावचे मुख्य उत्सव असतो. त्याच्यात प्रत्येक गावात त्याचा भाग घेऊन सगळेजण उपस्थित असतात. तुम्ही पळतात GNH. वाह, बेटे के आने की खुशी में आज तो किचन महक रहा है. ये लीजिए पंचामृत गुड़ से बनी हुई खीर का स्वाद लीजिए। तेरे हाथ में क्या है? पंचामृत नमक। अभी तो आते ही बोलेगा ना, कहाँ है मेरे पकोड़े। आ गया मेरा रिजवान, तुम्हारे पसंदीदा पूरी और छोले। और ये लो तुम्हारे पकोड़े। मेरी तरफ से बिरयानी। ये तुम्हारी फेवरेट खीर। स्वाद का कोई धर्म नहीं होता। पंचामृत, भारत की पहचान। घर घर में पंचामृत।